श्रीराम चित्रकूट येथे वनवासामध्ये राहत होते त्यावेळी गोदावरी नदीच्या नदीला श्रीरामांना भेटण्याची इच्छा झाली आणि त्यामुळे गोदावरी ही नाशिकहून गुप्त होऊन चित्रकूट येथे एका गुहेमध्ये प्रगट झाली आणि त्या गुहेमध्ये ती कशी आली किंवा तो सारा सर्व काही वृत्तांत आम्हाला चित्रकूट येथील जितेंद्र गोस्वामी या पुजारी संपूर्ण तो वृत्तान्त कथा ती कथा तर अपन ऐकूया गुप्त गोदावरी की चित्रकूट थे ती क्या कथा जाऊंगी राम को दर्शन करने के तो गोदावरी ने अपने मन में यह सोचा कि जो मेरे माता पिता हैं मैं उनसे पहले आज्ञा लूंगी तब मैं जाऊंगी चित्रकूट गोदावरी के माता पिता कौन है समुद्र समुद्र की बेटी है गोदावरी गोदावरी ने समुद्र से बोला कि हे पितामह दशरथ के पुत्र राम और लक्ष्मण चित्रकूट आए हैं मैं दर्शन को जाना चाहती हूँ तो आप मेरे को आशीर्वाद आज्ञा दे तो मैं दर्शन के लिए जाऊँ तो गोदावरी को समुद्र ने बोला कि बेटी बेटी तुम्हें चित्रकूट जाने की जरूरत नहीं है भगवान राम जी नासिक आएंगे नासिक आएंगे तो हम यही दर्शन कर लेंगे तुम चित्रकूट क्यों जा रही हो तो गोदावरी में मन में क्या सोचा कि राम का बनवास चौदह वर्ष को है साढ़े ग्यारह साल तो राम जी को चित्रकूट में हो गया इतना दूर नासिक कितना दूर राम जी को रास्ते में बीत जाएगा और चौदह वर्ष हुआ नहीं कि भगवान राम जी रिटर्न अयोध्या चले जाएंगे क्योंकि राम जी राम जी चौदह वर्ष से एक दिन न कम करना चाहते थे न एक दिन ज्यादा यदि एक दिन कम हो जाता तो उनके पिता का वचनों का पालन खंडित यदि एक दिन ज्यादा हो जाता इस कारण राम का चौदह वर्ष किरियर हुआ चौदह वर्ष तो नासिक में जो गोदावरी है तो गोदावरी ने मन में सोचा मैं राम को दर्शन करने जाऊंगी चाहे मैं जैसे जाऊँ तो गोदावरी ने क्या किया त्रेम केसर से गुप्त हो गई से गुप्त हो गई और पताल लोग पताल लोग अंदर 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 यहाँ चोरी चोरी गुफा में आए ये जो गुफा में जा रहे हैं इस गुफा का निर्माण शिल्पी विश्वकर्मा विश्वकर्मा ऋषि ने इस गुफा का निर्माण किया ये बाबूजी गुफा कैसे है आज इस कलयुग में गर्मी में एसी जैसे ठंडा रहता गर्मी में एसी जैसे ठंडा रहता और ठंडी में हीटर जैसे गर्म रहती है ऐसे वो गुफा का निर्माण है उसको विश्वकर्मा ऋषियों ने देवी देवताओं ने मिलकर बनाया है जाने आने का एक ही रास्ता है लेकिन अंदर में पांच सौ दोन सो तीन सौ लोग मानसा आ जाते हैं इतना लेकिन जाओ मान कर तुम कड़े कड़े लोग तो वहाँ पे गोदावरी पताल लोग से अंदर अंदर आए भगवान राम जी के दर्शन करने के लिए राम जी उस गुफा के अंदर तपेशा में मगन रहते थे गोदावरी राम के चरणों में आ गई जब गोदावरी राम के चरणों में आई तो गोदावरी स्त्री अपने रूप में हो गई स्त्री के रूप में आ गई राम को गौर से देखा गोदावरी और राम जी से प्रणाम किया राम जी से प्रार्थना किया गोदावरी ने राम जी से क्या बोला गोदावरी कि हे प्रभु राम मेरे को मालूम चला कि आप चित्रकूट आए हैं चित्रकूट आए हैं इसलिए राम जी मैं भी आपके दर्शन करने के लिए चित्रकूट आई हूँ पर राम जी मेरी एक विनती है मैंने अपने माता पिता से बता के नहीं आई मैं चोरी से आई हूँ बुप्त लोग राम जी मैं जैसे आई हूँ वैसे मेरे को मुक्त कर दो कोई मेरा भेद न समझ नहीं पाए तो भगवान राम जी ने उस गोदावरी को पूरी गुफा में आप हम घूमेंगे पूरी गुफा में पानी मिलेगा लेकिन जब बाहर आते हैं तो बाहर में 500 सौ मीटर जाने के बाद मालूम नहीं पड़ता किधर जाता धुप्त हो जाता इसलिए उसका नाम पड़ गया गुप्त गोदावरी वहां पे दो गुफाएं हैं दो गुफाएं है। एक सूखी वाली है और एक पानी पानी वाली वाली गुफा सूखी वाली में ओली एक जगह सीता कुंड है, ओली एक जगह सीता कुंड जहाँ सीता जी परमानेंट स्नान किया उसी गुफा के अंदर में मायक नाम का एक राक्षस रहता था मायक नाम का राक्षस जो सीता जी की साड़ी चोरी किया मायक नाम का राक्षस ने तो सीता जी नहा रही थी तो वो राक्षस ने सीता जी की साड़ी को चोरी किया उस राक्षस को यह मालूम नहीं था उनके राम और सीता जी की रक्षा करने के लिए एक लखन भैया भी है लखन भैया चौदह वर्ष तक सोया नहीं न अपनी स्त्री का मुख देखा सोया भी नहीं तभी नेगनाथ का किया, नेगनाथ का वरदान था वही मेरे को मार सकते हैं। ब्रह्मा जी ने उसको वरदान दिया था लेकिन भगवान राम तो मर्यादा में थे इसलिए उनकी कृपा हुई तो क्या हुआ सीता जी के वो राक्षस ने साड़ी चोरी किया तो लखन भैया ने उस राक्षस को देख लिया तो लखन भैया ने वो राक्षस के लिए एक बाण निकाले और बाण मारे उस राक्षस को शराब दे दिए बोले जाओ राक्षस तुम हमारी भाभी की साड़ी चोरी कर रहे हो एक तो बनवास में हमारे पास कुछ है नहीं ओली चौदह वर्ष काटने के लिए एक एक दिवस मिले हैं ओली एक एक दिवस राम जी को मिले थे चौदह वर्ष काटने के लिए लेकिन जो अनसुया माँ ने जो अनसुया माँ ने साड़ी दिया था वो साड़ी भी राक्षस चोरी कर रहा है तो लखन भैया ने उस राक्षस को बाण मारे और शराब दे दिया बोले जाओ राक्षस तुम हमारी भाभी के साड़ी चोरी किया तुम हमें बाण मारते हैं हम तुमको तुम पत्थर बन जाओगे तुम पत्थर बन के उल्टा इसी गुफा में लटक जाओगे कल आने तक में भी तुम उल्टा ही लटके रहोगे तो लखन भैया ने वो राक्षस को जब बाण मार दिए तो वो राक्षस नीचे से पत्थर बनना स्टार्ट हो गया शुरू हो गया तो वो राक्षस ने मन में सोचा कि यदि मैं पत्थर बन जाऊंगा तो मेरा भोजन कैसे होगा तो वो राक्षस ने राम जी से हाथ जोड़कर विनय किया बोला प्रभु राम मेरे को आप पत्थर बना देंगे तो मैं खाना कैसे खाऊंगा तो राम जी ने उस राक्षस को बोले कि राक्षस तुम जब पत्थर के हो जाओगे न तुम्हारे हाथ रहेंगे न पैर रहेगा भगवान राम जी ने आज देखोगे गुफा का सारी गुफा के पत्थर व्हाइट कलर में रहते हैं और चोर का पत्थर एकदम ब्लैक में रहता है सिर नीचे पैर ऊपर पक्षी के तरह उल्टा लटका रहता है उसी से यात्री लोग हाथ जोड़कर ये मंत्र बोलते हैं क्या मंत्र हे मयंक हे मयंक हमारे मानसिक पाप को खा जाओ यही तुम्हारा भोजन वो खाता उसी से उसका भोजन होता है वहाँ पे दूसरी गुफा पानी वाली पानी वाली में आप हम जितना पर पानी में जाना कितना है ओनली शब्द मीटर शंबर मीटर पाइप आई जाते हैं शंबर मीटर पाइपाई पाई में क्या आएगा दोन कु राम कुंड और लक्ष्मण कुंड जिधर राम और लक्ष्मण जी ने अंगुल किया लेकिन वो जो शंबर मीटर आप पाई पाई जाएगा वही राम के टाइम का राम कुंड है और लक्ष्मण कुंड वो राम जी ने ऐसा नहीं बताया कि ये लखनऊ भैया तुम्हारा कुंड है ये मेरा कुंड है नियम तुम्हाला या गुहेमध्ये जवळजवळ पाचशे लोक माऊ शकतात आणि आतमध्ये व्हेंटिलेशन आहे आपण समोर पाहत आहात हे सीताकुंड आहे आणि तसेच समोर हा गोदावरी नदी जिथे प्रगट झाली तिथे गोदावरीचा उगम आहे आपण समोर पाहत आहात इथे गोदावरी नदी प्रगट झालेली आहे आणि आप आपल्याला आतून गुहीतून पाणी येताना दिसत आहे तर इथे हा या गुहेतील गोदावरी नदीचा उगम आहे Mm. you. आपण आता इथे आहोत इथे राक्षस आहे आणि खाली आपल्याला हे मंदिर दिसतं आणि वरच्या बाजूला काळा पत्थर उलटा टांगलेला आपल्याला दिसत आहे तर या ठिकाणीच राक्षसाला लक्ष्मणानं त्याचा वध केला आणि तो उलटा टांगून कायमचा राहिला आणि त्यामुळे त्याच्याकडे लोक आपले सर्व काही आपले जे आपला जो त्रास असाल किंवा आपल्या ज्या इडापिडा असतील त्या खाऊन टाक असं त्या राक्षसाला आपण विनंती करतात आणि त्याप्रमाणे आपलं सर्व काही त्रास असेल तो इथे दर्शन घेतल्यानंतर कमी होतो असं सांगतात अशीही त्या येथील चित्रकूट येथील गोदावरी त्यापैकी एक गुहा कोरडी गुहा आहे आणि एका गुहेमध्ये पाणी आहे तर अशा ह्या गुहेमध्ये दोन्ही गुहा आपल्याला एकावेळी पाहायला मिळतात पहिल्यांदा आपण ह्या जी सुखी गो गु गुहा आहे किंवा जिथे गोदावरी नदीचा उगम आहे त्या गुहेमधून आपण बाहेर आल्यानंतर आपण पाणी असणाऱ्या गुहेमध्ये प्रवेश करतो आणि तिथे पाण्यामधून आपल्याला चालत जावं लागतं तर असं हे गुप्त गोदावरीचं हे धार्मिक आणि आध्यात्मिक असं स्थळ इथे चित्रकूटमध्ये आपल्याला पाहायला मिळतं या गोहेमध्ये राम लक्ष्मण सीता यांच्या मूर्ती आहेत तसेच रामकुंड आहे लक्ष्मण कुंड आहे आणि इथे मयंकर राक्षसाचे देखील इथे उलटी टांगलेली शिळा आहे आणि तसेच या कुंडामध्ये या गुहेमध्ये देखील आपण जवळजवळ पाचशे ते सहाशे लोक एकावेळी राहू शकतात किंवा एकावेळी माव मावतात आणि जाताना किंवा येताना मात्र या गुहेतून एकावेळी एकच व्यक्ती बाहेर किंवा जाऊ शकते किंवा आत येऊ शकते तर अशी ही चित्रकूट येथील गुप्त गुहा खूप प्रसिद्ध आहे आणि त्याच्या शेजारीच पाणी असणारी गुहा आहे तर या दोन्ही गुहा अतिशय उत्कृष्ट आणि सुंदर असा आपल्याला एक पौराणिक स्थळ किंवा धार्मिक स्थळ आपल्याला चित्रकूटमध्ये पाहायला मिळते ते, ते आपण जरूर पहावे

होचा आहे तो रे मानत आहे तो रे आता ला ना आणि शिपहले आणि पाऊल पाहेना उसको तरी तो भरत नाही मानत आहे के तो सुकाला मानतो मंत्र तो चारो वादन करतो जिवना लो बरा जातो काय जीवते लोसे चारो वादन आणि आता आम्ही सुक्या गुहेतून बाहेर आलेलो असून आम्ही ज्या गुहेमध्ये पाणी आहे त्या पाणी असणाऱ्या गुहेमध्ये आता आम्ही निघालेलो आहोत आणि इथं आपण समोर पाहत आहात सर्व लोक पाण्यामधून चालत आहेत आणि पुढे पुढे जाईल तसं ही गुहा अरुंद होत जाते आणि खाली खोल पाणी आपल्याला आढळून येतं आणि जवळजवळ गुडघाभर पाण्यामध्ये आपण एक शंभर मीटर गेल्यानंतर तिथे आपल्याला त्या नदी नदीचा उगम दिसतो आणि याच ठिकाणी राम व लक्ष्मण व सीता याने स्नान केलेलं आहे असा सर्व सर्वत्र उल्लेख आहे तर अशी ही पाणी असणारी गुहा आणि गुप्त गोदावरी हे चित्रकूटमधलं प्रसिद्ध धार्मिक स्थळ आहे तिथे आम्ही सर्वांनी भेट दिली आणि खरोखरच ए आपण एकदा तरी आयुष्यात या गुप्त गोदावरी असणाऱ्या गुहेला आपण भेट देऊन हे धार्मिक स्थळ पाहावं आणि खरोखरच हे पाहण्या योग्य आणि अतिशय सुंदर असं चित्रकूटमधलं धार्मिक स्थळ आणि तसंच हे तीर्थक्षेत्र देखील आहे आणि ह्याला पौराणिक महत्त्व आहे त्यामुळे इथे श्रीरामचंद्र वनवासात असताना या गुहेमध्ये येऊन स्नान करत असत त्यामुळे या स्थानाचे असे महत्त्व आहे Thank you. आत्ता आपण चित्रकूट येथील ही गुप्त गोदावरी असणारी गुहा पाहिलीत असे संपूर्ण चित्रकूट नैमिषारण्य अयोध्या येथील व्हिडिओ पाहण्यासाठी आपण आमचा आमचे व्ही एस के पर्यटन चॅनल सबस्क्राईब करा आणि आ आपल्याला आवडले असल्यास आमचे व्हिडिओ आपण इतरांनाही शेअर करा धन्यवाद